कुंभमेळ्यासून इलेलो साधू भेटलो, मेल्या कुंभमेळ्याक जा, बुडकी मारून ये, सर्व पाप धुवून जातील तुझे. मग काय आशीर्वाद घेऊन पाप धुवूसाठी लगेच प्रयागराजची तिकिटा काढूक लाईनीक लागले. तेवढ्यात बायल तडमडली. माका म्हणता राजस्थान यात्निकात 50% ऑफ असा, आधी माका ड्रेस घेऊन देवा, मगे खैते कुंभमेळ्याक जावा. तावसर बायलेक घेऊन राजस्थान यात्निकात एंट्री मारले. भुतूर तर एकापेक्षा एक ड्रेस होते. मग काय बायला ऐकता काय, निळ्या रंगाचो ड्रेस घालून आकडत बाहेर येईल. तसो तो ड्रेस माका आवडलो, घे म्हणणार तेवढ्यात बायल दुसरो ड्रेस घालून बाहेर येईल. माझ्या बायल्यान तर सपाटोच लावल्याने एकापेक्षा एक ड्रेस घालून आकडूक लागली. ह्यो काळुंद्रो ड्रेस पण बायलेक अगदी उठून दिसा होतो. पण बायलेचं समाधान होता काय, बायल नुसते ड्रेस घालून मुरडा होती. घे बाय आवशी बस कर आता, असा म्हणूची शेवटी येईल. आवशीचं नाव काढताच आयेचो फोन येईल. आयक साले कुंभमेळ्याक जातय, तावसर आये म्हणता फटकेचो कुंभ भरलो तुका, थडे बुडके मारून काय होचा नाही, आधी तुझा पापी मन साफ कर, असा म्हणून आयन फोन ठेवला. आयन फोन ठेवल्यान पण बायल काय ठेवू मागत नव्हती आणि बाबलो ड्रेस दाखवून दमत नव्हती. ह्याच्यात माझी मोठी कुचंबना झाली. शेवटी बाबल्याक सांगले स्वस्तातला कायता दाखव. तावसर बापल्यान 1,500 3 कुर्ती ह्याची लाईनच टेबलावर लावली. इतर सर्व फ्लॅट 50% ऑफ असा ह्याचो फायदो घेत बायलेक चांगले 3-4 ड्रेस घेतले. आता मी कुंभमेळ्यात जाऊक मोकळ झालोय.